नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी पिझ्झा बनवून दाखवणार आहे आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। साधे सिंपल पद्धत आहे बघा। तर त्यासाठी बघा ही पिझ्झाचा ब्रेड घेतलेला आहे, असा विकत भेटतो, एक घेतलेला आहे। कांदा घेतलाय बघा, असा पातळ कापून एक एक भाग केलाय त्याचा वेगवेगळा। टमाटर घेतलेला आहे, ही ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची घेतली, अशी पातळ कापून घेतलेली। तुम्हाला अजून जर ह्यात काय टाकायचं असलं तर टाका। ही ओरेगानो घेतले 1 चमचा, चिली फ्लेक्स आपण घरी बनवलेला आहे, ही पण 1 चमचा घेतलेला आहे। टमाटर सॉस आहे, चिली सॉस आहे आणि ही शेजवान चटणी आहे, ही बटर आहे आणि ही मोझरेला चीज आहे। तर हा पिझ्झाचा ब्रेड आहे, ह्याला आपण पहिला ना बटर लावून घेऊया। तर चमचा बघा मी बटर घेतलेला आहे आणि असं पसरून सगळीकडे लावून घेते। आता बघा हे ना पहिला काय पिझ्झा बिझा नव्हता बघा। आता ही मुंबईत आल्यापासून आम्ही पिझ्झा बिझा खाल्लेला आहे। तर काय चुकलं तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा हा। आणि मी आपलं माझ्या पद्धतीने केलेला आहे, मी असंच पोरांना करून घालते, तशा पद्धतीने मी तुम्हाला पण शिकवत आहे। तुम्हाला काय येत असेल ना तर तुम्ही मला ना इंस्टाग्रामवर फोटो पाठवा बनवून, मी तसे किंवा व्हिडिओ बनवून पाठवा, मग मी तसा बनवीन। तर आता मी ह्याच्यावर बघा हे सगळं 1-1 चमचा टाकणार आहे आणि आपण हे सगळं ना एकत्र मिक्स करूया। म्हणजे बघा हे किती भन्नाट लागते, चव चांगली लागते बघा ह्याची। तर आता हे असं कालवून घ्यायचं, चांगलं एकत्र मिक्स करूया। हे बघा आता हे चांगलं लावून घेतलेलं आहे। तर आपण ह्याची चव वाढवायसाठी जरा वेगवेगळे प्रयोग करून बघूया। तर ही चिली फ्लेक्स आहे बघा, हे सगळं ना ह्याच्यात थोडं थोडं टाकायचं, म्हणजे ह्याचा बघा झाल्यानंतर चांगला वास येतो। हे सगळं थोडं थोडंसं हे टाकून घेते आणि ह्याच्यावर आपण आता हे जी भाज्या ठेवलेल्या आहेत त्या टाकून घेऊया आणि ह्या पातळ कापायच्या, अशा मांडून घेऊया चांगल्या। बघा आता हे सगळं मी लावून घेतलेलं आहे। जर तुमची मुलं कोणत्या भाज्या जर खात नसतील तर त्या भाज्या पण ह्यात टाकायच्या, वेगवेगळ्या पद्धतीने केलं की नाही तर मुलं खातील। तर मी आता हे एवढं लावून घेतलेलं आहे। आता आपण ह्याच्यावर ना चीज टाकून घेऊया। आपण ना चीज जरा जास्तच टाकूया, म्हणजे ह्याचा चिंगूसपणा करायचा नाही बघा, एकदम चांगलं खाऊया। आणि ही आपलं साधं सिंपल पिझ्झा आहे। बघितलं की एकदा लाईक करायचं आणि मला कमेंट करायचं कसं झालं आहे ते। बघा आता हे सगळीकडून मी टाकून घेतलेलं आहे आणि एकदम ही माझी ना खिसणी ना एकदम बारीक आहे, आलं खिसायची, आलं लसूण मी कशात खिसून टाकते, त्यामुळे लय बारीक आहे। थोडी जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा थोडी मोठी असेल ना तर टाका। आता आपण ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स थोडंसं झणझणीत असावं बघा, मी तर तिखट लय खाते। तर बघा हे टाकून घेतलेलं आहे आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा बरं का की अजून कसं पद्धतीनं करायचं। मी भरपूर काय काय कोण बिन टाकून बी करते, पण मी आज तुम्हाला सिंपल पद्धतीनं दाखवले, परत अजून मी वेगवेगळ्या पद्धतीनं दाखवेन। तर आता आपण हे बनवायला ठेवूया। तर मी आता ह्या कढईमध्ये बघा झाकून ठेवलं होते, परात ठेवली होती। तर ना मीठ ठेवलेलं आहे की मी ह्याच्यात पहिले केक बनवलेले आहेत, बिस्किटं बनवलेली आहेत, तर ह्याच्यात रिंग ठेवलेली आहे आणि ही मी 10 मिनटं झाकून ठेवलं होतं। आता त्याच्यात हे ठेवायचं आणि आपण बघा ही चेक करायचं 1 ते 2 वेळा बघायचं। तर मी फक्त 10, चांगलं गरम जर झालं ना तर 10 मिनटातच चेक करा, कमी जास्त टायमिंग लागतो बघा। माझी कढई जास्त गरम असल्यामुळे ही चांगलं गरम झालेलं आहे आणि आता थोडासा गॅस मी वाढवते, बारीक गॅसवर मी गरम करत होतं। तर आपण ही 10 मिनटात बघूया। आता आपण ही काढून बघूया। मी पहिलं पण एकदा मी 5 मिनटातच बघितलेलं, कारण कढईला जाड असल्यामुळे ना लगेच गरम होते, ते बीट पण जास्त हे होतं आहे ना, गरम होतं, म्हणून मी काढून बघितलेलं नव्हतं झालं। तर अजून बघा 5 मिनटं म्हणजे 10 मिनटात झाले स्लो गॅसवर, चांगलं गरम झाल्यानंतर आता मी काढून खाली घेते, खाली उतरून घेतलेलं आहे बघा, किती छान झालेलं आहे। आता ह्याला मी कट करते। तर माझ्या ना सुरीला धार नाही बरं का हो, कापून घेते मी। मी असं सरळच कापून घेतलं बघा, जरा ना माझ्या सुरीला ना धारच नाही ना। तर बघा किती छान असं झालेलं आहे बघा, आणि तर चवीला छान झालं असेल हे ना, कारण मी हमेशा करून बघा असंच खाते, त्यामुळे मी तुम्हाला दाखवले। ही जर आवडलं ना तर प्लीज एक लाईक करायची आणि एक कमेंट करायला बिलकुल विसरायचं नाही। आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।